नमस्कार मित्रांनो, मी वनिता गायकवाड आपली मावशी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे। माझी आजची रेसिपी आहे शेवग्याच्या पाल्याचे पराठे। मित्रांनो, ही रेसिपी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते। चला आता आपण पराठे बनवू। हे बघा मित्रांनो, मी शेवग्याचा पाला आणलेला आहे। आपण आता याला सोलून घेऊ आणि याचे मस्त पराठे बनवायचे आहेत आपल्याला। असा आणून असा सोलून घ्यायचा आहे, पूर्ण पाला काढून घ्यायचा त्याचा। आणि जास्त निब्बर पाला नाही आणायचा, मीडियम पाला घ्यायचा। जास्त कवळा बी नाही आणि जास्त निब्बर बी नाही। मस्त पराठे लागतात त्याचे। ऊन जास्त पडल्यामुळे ते सुकल्यासारखं झालेलं आहे। हे बघा मित्रांनो, मी असा पाला काढून घेतलेला आहे। हे बघा किती छान पाला निघालेला आहे त्याचा। आपल्याला आता या काड्याची गरज नाही आहे। हे बघा मस्त पराठे लागत आहेत खुसखुशीत। मी आता याला धुवून घेते। पाऊस पडून गेलेला आहे। पाला आधीच चांगला स्वच्छ झालेला आहे झाडावर, पण आपण एक पाण्याने याला मस्त धुवून घेऊ। तुम्ही मेथीचे पराठे खाल्ले असतील, भोपळ्याचे खाल्ले असतील। मित्रांनो, तुम्ही शेवग्याच्या पाल्याचे पराठे खाल्लेत का कधी? आज माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला पराठे कसे वाटतात माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा। हे बघा भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे। हे बघा त्याला लागणारं साहित्य: डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे सारख्या प्रमाणात घेतलेलं आहे मी। लाल तिखट, हळद, मीठ आणि जिरे आणि लसूण वाटून घेतलेला आहे। मित्रांनो, आपण पाला धुवून घेतल्यामुळे पाणी थोडंसं कमी लागणार आहे याला। आपण पाण्याचा जास्त वापर नाही करणार, याला पाल्याला पाणी सुटतं। आता आपण याला मळून घेऊ। तेल पण लागतं। मित्रांनो, मी सगळे पीठ टाकून घेतलेले आहेत। आता याला मी मिक्स करून घेते। आपण थोडंसं पाणी टाकू याच्यामध्ये। हे बघा मित्रांनो,
हे असं पीठ मळून घ्यायचं आहे मस्तपैकी. जसं आपण तुम्ही चपात्याला याला पीठ मळतात तशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट पण नाही आहे. हे बघा, आणि किती छान दिसतंय, हिरवगार मस्त. हे बघा, आणि असं ताट स्वच्छ करून घ्यायचं पिठाचं. बघा मित्रांनो, आपलं सगळं साहित्य रेडी आहे. आता मी चूल पेटवते. दुपारची वेळ झालेली आहे, भूक लागलेली आहे. आता पटपट पराठे बनवू आणि खाऊ आपण. आता मित्रांनो, आपली चूल पेटलेली आहे. आता मी तवा ठेवते. मस्त जाळ लागलेला आहे. हे बघा, आता चूल पेटलेली, मी पराठे बनवते. मित्रांनो, त्याला पलटी केलं तर आता त्याच्यावर तेल टाकू आपण असं साईडनी. दोन्ही साईड चांगली भाजून घ्यायची आपल्याला. हे बघा, किती छान पराठा भाजलेला आहे आपला. बघा, आणि चुलीवरचे पराठे गरम गरम लय भारी लागतात, एकदम एक नंबर. हे बघा, अशा प्रकारे आपला पराठा झालेला आहे. मी याला काढून घेते आता. हे बघा, मित्रांनो, अशा प्रकारे आपले पराठे झाले. शेवटचा पराठा भाजून काढते मी आता मस्तपैकी. तेव्हा किती छान भाजलाय बघा, असा तांबूस तांबूस मस्त. हे बघा मित्रांनो, पराठे आपले तयार झालेले. मी पराठ्यासोबत खाण्यासाठी दही घेतलेला आहे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. हे बघा, किती छान पराठे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, चुलीवरचा पराठा आहे. हे बघा, किती नरम झाले मस्त, हे का. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पराठे करू शकता. हे बघा, लुसलुशीत झालेत मस्त. हे बघा, आता आम्ही दोघी खाऊन सांगतोय तुम्हाला कसे झालेत पराठे. या जेवायला खापराची. हे बघ, दही पण छान आहे, आंबट पण नाही, गोड पण नाही आहे, मीडियम दही आहे. मस्त झाले, खूप छान झाले. नेहमी सारखेच झाले. मम्मी असेच बनवतं नेहमी. आमच्या पप्पाला लय आवडतं पराठे, मम्मी नेहमी बनवत असता. मस्त झाले, छान झालेत पराठे. या पराठे खायला दह्यासोबत छान लागतंय. दही गूळ तुम्ही
जे आवडेल ते खाऊ शकता, मस्त लागतात. आणि याच्यासोबत तुम्ही लाल मिरचीची चटणी पाणी घालून जरी वाटून केली ना, ती पण तुम्ही खाऊ शकता, भारी लागतं ते पण. आणि शेवग्याचा पाला आयुर्वेदिक आहे, मस्त भारी झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली मित्रांनो, तर नक्की तुम्ही एकदा घरी करून बघा. माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा पराठे कसे झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.